तर मंडळी आता ना आपण रेसिपी बनवण्यासाठी माझ्या बहिणीच्या घरी आलेलो आहोत भांडूपला. तर आता तिच्याच घरामध्ये आपण एंटर करतोय. नमस्कार. तो काय ते मुलं आहेत ना खेळत आहेत. ही आरणाच आहे, तिला तर तुम्ही ओळखलं असेल, बहिणीची मुलगी, तिची फ्रेंड आहे. तुझं नाव काय बेटा? खुशी. आणि हा सन्मेश. खुशी आहे तिची मैत्रीण आहे. आणि पाठीमागे आहेत ना आई बाबा पण बसलेले आहेत, ताईची सासू आणि सासरे आहेत. नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून हार्दिक स्वागत करीत आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलवरती आपण बरेच दिवसांनी एखादी रेसिपी दाखवत आहोत, त्याचं कारणसुद्धा तुम्हाला नक्कीच ठाऊक असेल. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत भांडूपला माझ्या बहिणीच्या घरी. आणि माझ्या बहिणीच्या हातच्या तुम्ही बऱ्याचशा रेसिपीज आहेत ते ऑलरेडी आपल्या चॅनलवर पाहिलेल्या असतील, जसे की कोलंबी राईस म्हणा, किंवा पाणीपुरीची रेसिपी, किंवा तिच्या मुलीच्या हातच्या बऱ्याचशा रेसिपीज आहेत त्यासुद्धा तुम्ही पाहिलेल्या आहेत. तर आज आहे ना आपण एक नॉनव्हेज अशी रेसिपी घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी. तर आजच्या रेसिपीचं नाव काय ताई? आज आम्हाला आमच्या भांडूपच्या मार्केटमध्ये तिसऱ्या मिळाल्यात, तर आपण तिसऱ्या मसाला करणार आहोत. ओके. तर मंडळी, तिसऱ्या म्हणजे ना बरेच जणांना ठाऊक नसेल, कारण आपण तशी घाटावरची माणसं आहे. आणि मालवणी साईडला ना यांच्याकडे तिसऱ्या म्हणतात शिंपल्यांना, आणि आपल्या इकडे आहे ना मराठी भाषेमध्ये शिंपल्या म्हणतात. शिंपल्यांची जी काही ग्रेव्ही आहे ना ते आपण आज बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं आपण साहित्य जे आहे ते आपण ताईला विचारून घेऊया. ह्या तिसऱ्या आहेत. ह्याच्यासाठी आपल्याला आता साहित्य लागणार आहे. आपण वाटण काढून घेतलंय, सुकं खोबरं, ओला नारळ आणि कांदा असं भाजून वाटण काढून ठेवलंय आपण. त्याच्यात गरम मसाला पावडर, अद्रक लसूण आपण ह्याच्यात तेलात परतून घेणार आहे, आणि कोथिंबीर थोडी परतून घेणार आहे. फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता आणि टोमॅटो. तसेच आपण मालवणी मसाला घेतलाय, हळद आणि चवीनुसार मीठ आपण त्याच्यात घेणार आहोत, आणि गरजेनुसार तेल. ह्या तिसऱ्यांसाठी आपण या किटलीत गरम पाणी करून घेतलंय, ते आपण ह्या तिसरीमध्ये ओतूया. सो आपण तर त्याचं तोंड आपोआप उघडणार. आपण आता ह्या शिंपल्या तिसऱ्यांच्या वर येईल एवढं पाणी ओतलंय. एक 5 मिनिटात त्याचं तोंड आपोआप उघडेल. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. आपण फोडणीसाठी तेल घेतलंय. तेल तापलंय. पण ह्याच्यात अद्रक लसूण भाजून घेऊया. आपण या वाटणामध्ये हे अद्रक लसूण घेऊया. मिक्सरच्या भांड्यात आता मी हे काढून घेते. आपण ह्याच्यासोबत कोथिंबीर सुद्धा परतून घेऊया तेलात. कोथिंबीर तेलात परतल्यामुळे जरा चव येते. आपण ह्या वाटणात ही गरम मसाला पावडर घेतली आहे, ती पण टाकून घेऊया आणि मिक्सर लावून घेऊया. आपण हे वाटण वाटून घेतलंय. आता आपण फोडणी देऊन घेऊया. हे बघा, आता ह्या तिसऱ्या ज्या आहेत ह्या गरम पाण्यामुळे आपोआप आता उघडायला सुरुवात झाली आहे. ह्यांना आपण आता कापून घेऊया. आता आपण तिसऱ्या कशा साफ करायच्या ते पाहूया. ही अशी अर्धी ओपन झालेली आहे तिसरी. हिला आपण हातानेच ओपन करून एक साईडचं त्याचं जे घट्ट साईड आहे ते मांस सगळं एका साईडला घेऊन दुसरी साईड काढून टाकायची. ह्या तिसऱ्या ज्या असतात ह्या वाळूमध्ये असतात. त्याच्या ह्या वरच्या कवचमध्ये वाळू साचलेली असते, ती आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची. आणि नंतर गरम पाण्यात टाकल्यामुळे ती वाळूसुद्धा निघून जाते, नाहीतर आपल्याला ते मसाला बनवल्यावर वाळू लागत राहते. आपण एक साईड ठेवली आहे इथे, म्हणजे ते शिजल्यावरती छान लागतं. हे बघा, आता ही जी तिसरी आहे ही मी पूर्ण मांस ह्याचं काढून घेतलं आहे. पण ह्या पद्धतीत कसं असतं की पूर्ण मांस आपण काढून घेतल्यावरती ते मसाल्यामध्ये मिक्स होऊन जातं, विरघळून जातं. तर आपल्याला खातानाच कळत नाही नक्की मसाला आहे की तिसरीचं मांस आहे.
म्हणून आपण अशा पद्धतीने ठेवतोय, जेणेकरून हे शिजल्यावरती मसाला आणि तिसरीचा मांस आपल्याला चवीला पण व्यवस्थित खायला मिळतं आणि चव पण लागते. म्हणून आमच्या कोकणात आम्ही असंच बनवतो. एक साईडची शिंपली काढून एक साईडच्या ह्याच्यामध्ये मांस ठेवून असं शिजवतो. अशा प्रकारे मी आता ह्या सगळ्या तिसऱ्या साफ करून घेते. मग आपण फोडणी कशी द्यायची ते पाहूया. आता आपण कांदा, कढीपत्ता आणि टोमॅटोची तेलात परतून घेऊया आणि फोडणी देऊया. चांगला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा. आता आपण ह्याच्यात लाल मसाला टाकूया. हा आमचा मालवणी घरगुती बनवलेला मसाला आहे. थोडीशी हळद टाकायची. आम्ही मालवणी असल्यामुळे हळद त्याच्यातच आधीच टाकतो, पण थोडीशी कलरसाठी म्हणून इथे मी टाकते. आता हे व्यवस्थित परतून घेऊया. हे बघा, हे तेलात मसाला परतून घेतला की ह्याच्यात आपण हे वाटण जे वाटून घेतलं आहे ते परतून घेऊया. तिसऱ्या शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे आधी हे वाटण आपण व्यवस्थित तेलात परतून घेऊ, जेणेकरून मालवणी मसाला आहे तो जळणार नाही. मस्त तरी सुट्टी येता याला जसं जसं ते शिजतोय मसाला. आपण इथे चवीनुसार मीठ घेणार आहोत. मी इथे कोकम सुद्धा घेतलाय. ही आमची घरगुती कोकमं आहेत. हा एक मच्छीचा प्रकार असल्यामुळे आपण याच्यात कोकम ॲड करूया. मगाशी साहित्यामध्ये मी कोकम दाखवलं नव्हतं, पण याच्यात कोकम आपण टाकतोय. ही आमची कोकमं खूपच आंबट आहेत, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी टाकून घेतलं याच्यात. तिसऱ्या ह्या जरा मच्छीचा प्रकार असल्यामुळे हिवस लागतात, तर आपण त्याच्यात कोकम टाकल्यामुळे त्याचा हिवसपणा निघून जाईल आणि आपल्याला खाताना पण त्या छान आंबट अशा लागते. थोडंसं आपण याच्यात पाणी टाकूया. म्हणजे ते जरा उकळी आली की आपण त्याच्यात मग तिसऱ्या ॲड करूया. स्वरांश, अय अय, आता आपण याच्यात तिसऱ्या टाकून घेऊया. एक कड आला की ह्या व्यवस्थित शिजतात. हे आपण एक साईड त्याच्या तिसऱ्यांची काढून घेतली आणि ही एक साईड ठेवली आहे. आपण थोडं व्यवस्थित हळूच परतून घ्यायचं, कारण त्या एकदम नाजूक असतात. सगळं नाही तर त्याचा मांस विरघळणार. झाकण ठेवून एक कड काढून घेऊया. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकून एक 5 मिनिटं त्याच्यावरती झाकण लावून ठेवूया, जेणेकरून कोथिंबीरीचा पण एक सुगंध त्याच्यात येईल आणि ते आतल्या आत मुरतील. हे बघा, आता मी झाकण लावून ठेवते. आपण 5 मिनिटांनी गॅस पण बंद करते, ते आतल्या आत व्यवस्थित शिजणार. आता आपण बघूया आपल्या तिसऱ्या कशा प्रकारे झाल्यात ते. तुम्ही पाहू शकता. बघा, वाफ येते त्याच्यावरती, एकदम व्यवस्थित शिजल्या आहेत त्या. आता आपण ह्यांना सर्व करूया. तर फायनली मंडळी, आपली तिसऱ्या मसाल्याची रेसिपी जी आहे ती तयार झालेली आहे. तरी संपूर्ण जी काय कृती आहे, रेसिपी कशी बनवली ताईने, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तिसऱ्या मसाल्याची किंवा शिंपल्या मसाल्याची जी काही रेसिपी आहे ना, ती तुम्ही कोणत्या अजून वेगळ्या प्रकारे जर बनवत असाल तर ते सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सुचवा. तर मंडळी, आता ह्या मसाल्याचा जो काय ग्रेव्हीचा वास येतो ना, त्याच्याने तर मला खूपच भूक लागलेली आहे. तर आता आम्ही नक्कीच टेस्ट करणार आहोत. तर म्हणजे तुम्ही सुद्धा या टेस्ट करायसाठी. तर आरणाला पण भूक लागली आहे, ती सुद्धा आता टेस्ट करणार आहे. सन्वेश पण आहे खाती उभा. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया आणखीन एखाद्या नवीन रेसिपीचं तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्स मध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.